नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। फक्त रेफर सेंटर नको, रुग्णसेवा द्या, संदेश पारकर आक्रमक। अवैध धंद्याविरोधातील भूमिकेला सावंतवाडीच्या पत्रकारांनी साथ दिली, नितेश राणेंचं विधान। आणि कणकवलीत काँग्रेस विरोधात भाजप महिला सेलचा विराट मोर्चा। आता पाहूया सविस्तर बातम्या। बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना। माझ्याकडे एक सरप्राईज आहे। स्वाद गोकुळचा, आस्वाद परंपरेचा, गोडवा नात्याचा, गारवा आनंदाचा, गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा। गोकुळ आईस्क्रीम। कणकवली उपजिल्हा रुग्णालयातील विविध समस्यांबाबत नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी उपजिल्हा रुग्णालयाला भेट दिली। यावेळी उपस्थित जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, डॉक्टर सुबोध इंगळे, उपजिल्हा रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पंकज पाटील यांच्यावर पारकर यांनी विविध प्रश्नांचा भडीमार केला आहे। पाहूयात। आता कसं त्याच्यावर कसं करायचं, मला म्हणजे की तो माणूस आम्हाला तुम्ही दिलात ना, तर हे परत एकच आता आयसीयू मी किती दिवसात चालू करावं आता या सगळ्या चर्चेनंतर। उद्या नको आहे मला, म्हणजे आज असलं तरी चांगलं आहे, पण परफेक्ट व्हायला पाहिजे जे काही करता येईल। आयसीयूच्या पेशंटची ट्रीटमेंट सुरूच आहे, फक्त तुला आयसीयू नसल्याने पाहिजे की जरा अजून चांगलं देऊ शकतो। 6-7 दिवसात आयसीयू सुरू होईल बोललो होतो, त्यांनी मला सांगितलं आपण करतो म्हणून। पाहिजे मी आता बोलून घेतो, विचारतो जरा काय अडचण आहे। कसं माहिती आहे, इथं हा उपजिल्हा रुग्णालयाचा स्टेटस असलेला रुग्णालय, त्याला काहीतरी दर्जा म्हणजे उपचार व्हायला तर हवे, डॉक्टर तरी हवे, सेवा तरी मिळाली पाहिजे। आणि जर नाही मिळालं तर सर पर्याय लोकांना खाजगी आहे, लोक जाणार खाजगी जाऊन उपचार करणार। पण वास्तव काय आहे की ते लोकांना आर्थिक भूर्दंड ओपीडीला फिजिशियन नाही, कसं महाराष्ट्र मेडिकल कॉलेज म्हणून आहे तर सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेज, SMC म्हणून आहे तर MMC म्हणून, जे लोक आपलं आता 100% लोक एकदम कमी पैशामध्ये चांगल्या तज्ञ डॉक्टरांची सेवा गोवा मेडिकल किंवा मी अनुभवलेला आहे। आम्ही जे सगळे पेशंट पाठवतो ना त्यांच्यावर हे उपचार तिथं JMC मध्ये तातडीनं होतात। ते आपण गोव्यात कशात अवलंबून राहायचं, आपला एवढा मोठा महाराष्ट्र आहे आणि सिंधुदुर्गामध्ये ते होते ना, पण ज्या स्पीडने आता काम चालू आहे, मागची 3 वर्ष गेली, मला तर वाटत नाही अजून 5 वर्ष ते सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेज उभं आहे। त्याच्यामध्ये काहीतरी धोरणात्मक निर्णय घेण्याची गरज आहे, पॉलिसी डिसिजन आहे हा। तर ऑर्थोपेडिक म्हणजे ज्याच्यामध्ये ऍक्सिडेंट केस होता, ज्याच्यामध्ये त्या तिथं 10-15 दिवस ते पेशंट तशाच पद्धतीने बेडवर एकच डॉक्टर असं माझं नाव घेतलं जातं किंवा डॉक्टर तायशिरेचं, पण इतके पेशंट असतात की त्याला 8 दिवस तुम्ही थांबा, आज नाही उद्या नाही परवा, अशा पद्धतीने 10-12 दिवस मेडिकल कॉलेजला सुविधा नसल्यामुळे सर्व जिल्ह्यातून पेशंट इथंच येते किंवा प्रायव्हेट मधून पण रेफर इथं द्यायचे आणि त्या पेशंटला लाईननी आपण जसं हे लावलेले तसंच जाऊन घ्यायला नाही, पण त्याच्यामध्ये कसं वेग आणता येईल माझं म्हणणं काय काय झालं ते CM एक मशीन आहे, ते मशीन शिवाय हाडाचं ऑपरेशन करताच येत नाही। तर ते मशीन आता 1 तारखेला 1 मेला त्यांचे ते घेतले, त्याचं लोक पण आहे तुम्हाला पत्रिका आली। तर ते पेशंट जेवढे होते मेडिकल कॉलेजचे पूर्ण पेशंट इकडे आहे। आता ते 50% पेशंट जे आहे सावंतवाडी, कुडाळ, वेंगुर्ला, दोडा मार्के पेशंट, अर्धे पेशंट हे मेडिकल कॉलेजला जाणार, आपला फ्लो कमी होईल। त्यामध्ये साहेब काय होतं तुम्हाला वास्तव सांगतो, त्यात एकदा ती अशा प्रकारच्या पेशंटला एक तर सूज असते, वेदना असतात आणि तो लवकर बरा व्हावा आणि थोडेसे एजेड पण पेशंट असतात। माझ्याकडे माहिती आहे, मागच्या महिन्यामध्ये 2 पेशंट दगावले या सगळ्या प्रक्रियेत या हॉस्पिटल। ह्या माहिती विचार, काल परवा एक महिला पेशंट पण सर ती हाय रिस्क होती, वास्तव आहे। तुम्ही काय करा, सरांकडे सांगितलं एक काम करा, तुमच्याकडे समजा 10 पेशंट असतील ना, 10 पेशंटचं रोटेशन ठेवायचं। सरांनी सांगितलं ज्याची प्रायोरिटी आहे, ज्याला लवकर घ्यायचं त्याला पहिल्यांदा घ्यायचं आणि तुमच्याकडे 2 सर्जन 3 सर्जन दिलेले आहे। मग ते 3 तर मेन आपले आहेत ना सध्या, मग सर असतील तर मग वेळ का लागतो, माझं ते मग वेळ का लागतो, मग 8-10-15 दिवस त्यांना का तारखा लागतात। जे वयस्कर पेशंट असतात
नाही, याच्यापेक्षा त्याच्यात फिटनेस घेणं काही दिवसाचं काम आहे. म्हणजे फिट पेशंट आहेत त्यांना लवकरात लवकर सर्जरी करणं गरजेचं काम असते. त्याच्यामध्ये रोज राऊंड घेणे, ऑर्थोपेडिक सर्जनला बरोबर घेऊन राऊंड घेणे आणि आहे ते किती नवरा पेशंट त्या पेशंट डॉक्टरवर जबाबदारी फिक्स करायचं आणि डेली कुठला पेशंट आतोला आहे, कुठला पेशंट येणार आहे, मला एक मेसेज टाकायचा, CSR ला एक मेसेज टाकायचा. आज पेशंट 4 वेटिंग आहे, 2 जण झाले, 4 जण 3 जण का थांबले, त्याचं पण आम्हाला कळू द्यायचं. म्हणजे मेडिकल फिटनेस असेल तर आम्ही ते ॲक्सेप्ट करू, पण डिले झाला तर कशासाठी डिले झाला? फिटनेससाठी डिले आहे ते समजू शकतो आपण, पण इन्फेक्शन नाही आहे डिले होता का? ते याला इन्चार्ज करा, एक पत्र काढा आजच्या मीटिंगच्या अनुषंगाने. आणि त्याचबरोबर साहेब सर कसं आहे CS सर, आता पावसाळा जवळ येणार, त्या पावसाळ्याच्या दरम्यान ज्या पद्धतीनं आपण तयार राहायला पाहिजे की येणाऱ्या साथी किंवा असं त्या पद्धतीने त्या दरम्यान काय केसेस येतात, कशा प्रकारचे हे पेशंट येतात, याचा एक स्टडी असतो ना गेल्या अनेक वर्षाचा अनुभव, त्या दृष्टीने आपण तयार राहिलं पाहिजे. म्हणजे तशी जर सेवा राहिली ना, पूर्वी कसं आहे म्हणजे नुसतंच एक माहिती केंद्र होऊन उपयोग नाही, रेफर केंद्र होऊन उपयोग नाही, रेफर सेंटर होऊन उपयोग नाही. इथं उपचार झाले पाहिजे, इथं लोकांना कमी पैशामध्ये मिळालं पाहिजे. कारण एखादा पेशंट साहेब सरकारी दवाखान्यामध्ये समजा गेला तर तो कमी पैशामध्ये किंवा सगळ्या मोफत योजनांमधनं त्याच्यावर उपचार होतो. पण जर खाजगीमध्ये गेला 3 दिवस राहिला, मी तुम्हाला सांगतो कमीत कमी 30,000 रुपये त्याला बिल हे देणं आहेच खाजगी डॉक्टर. म्हणजे अशी परिस्थिती आहे, मग तो काय ते स्वीकारतो? इथं आपल्याकडे काही पर्याय नाही ना. किंवा कार्यालयीन करणं तातडीनं आणि कर्मचाऱ्यांची तुम्ही म्हणता आहेत काय अडचण नाही, 33 कर्मचारी नर्स परिचारिका आहेत हा, त्याच्यामध्ये काय अडचण नाही. ही एक माझी मागणी होती. त्याच्यानंतर रस्ते, ड्रेनेज आणि डिस्पेन्सरीची तुमची ड्रेनेज व्यवस्था, काय व्यवस्थेवर त्या ठिकाणी पाणी करा. दुसरी स्वच्छतागृह, रुग्णालयातलं जे स्वच्छतागृह याच्यामध्ये ते व्यवस्थित नसतं, बाहेर लोकांच्या तक्रारी आहेत. दुसरं 108ची रुग्णवाहिका आहे की आहे, त्याला 4 महिने झाले गेली, डिसेंबर पासून डॉक्टर नाहीये. डॉक्टर शिवाय कोणती सेवा पुरवतो ती अत्यावश्यक आहे. ती डॉक्टर द्या आणि सुरू करा, त्याला कळवा, तशीच पाठवा. आणि जर जसा कोण पेशंट असेल तर इथल्या डॉक्टरांची व्यवस्था करून 108 पर्यंत तुमचे डॉक्टर पहिलं त्याला द्या, त्यांनी दिली पाहिजे. त्याच्यासह त्यांनी सेवा पुरवण्याचं कंत्राट घेतलेलं आहे. 108 नुसती नाही आहे, डॉक्टर सह 108 आहे. पण गेली 4 महिने त्यांनी नुसती 108 दिलेली आहे. पत्र दिलं होतं, आता परत त्याला परत पत्र काढा. आणि आता तात्पुरतं अशी परिस्थिती आली तर त्या ठिकाणी डॉक्टर देण्याची जबाबदारी तुमची आहे. त्याच्यानंतर पाणी आणि लाईट व्यवस्थेच्या बाबतीत जनरेटर आहे 200 लिटरचं. मंडेला कधी कधी पूर्ण दिवस लाईट गेली तर जनरेटरवरती पूर्ण दिवसभर आमचं चालू असतं, कारण डायलिसिस पण सुरू असतं. आणि पाण्याची पण सोय चांगली असते. फक्त आता गरमीचे दिवस असल्यामुळे लोक पाणी जास्त वापरतात. कधी कधी आमच्या अंदाजाच्या अगोदर टाकी खाली होते, त्या दिवशी तेच घडलं नाही, लगेच पाणी सोडून दिलं. तिथं तक्रार होत होती त्या रुग्णांची, मी आलो तेव्हा पाण्याची सिक्युरिटीला तर इथल्या CCTVची काय परिस्थिती आहे? सर आम्ही CCTVचं कोटेशन केलेलं आहे, सगळे टू झेड झालेलं आहे. निधीची वाट बघतो, निधी लागला. CCTV काय अपेक्षित आहे CCTVला? तर सर कमी आहे पैसे. नाही सर, एवढं त्यांना माहिती 1 लाखात नाही होते. त्यांचं जे मशीन राहते ना, जे 2 ते 3 महिन्याचा डेटा स्टोअर करते, ते हार्डडिस्क राहते ना, ती महत्वाची राहते. पण ते करा. हॉस्पिटलचं काढलं होतं तर 164 लाख झालं. त्याला असू दे, पण कणकवली उपजिल्ह्यासाठी CCTVच्या संदर्भात करा. मगाशी तुम्ही म्हटलं होतं ते 3-1 लाख रुपये लागतील त्या ह्याच्यासाठी. ते करा. ICU कक्ष तुम्ही 7 दिवसात चालू करतो सांगितलं, 8 दिवसापर्यंत 8 दिवसामध्ये चालू झाला पाहिजे. हे साहेब तुम्हाला एक निवेदन देतो. आणि दुसरी आमची मागणी जी आहे डॉक्टर विशाल रेड्डी जे इथं चांगल्या पद्धतीनं सेवा देत होते आणि चांगल्या पद्धतीने उपजिल्हा रुग्णालय चालवत होते, त्यांना पुन्हा त्या ठिकाणी आपण आणावं अशी एक मागणी केलेली आहे. दोन्ही पत्र तुम्हाला देत नाही, फक्त जस्ट हे. कणकवली उपजिल्हा रुग्णालयामध्ये अनेक समस्या होत्या. अनेक प्रश्नांना वाचा फोडण्याच्या निमित्तानं संबंधित आपले या जिल्ह्याचे CS श्रीपाद पाटील सर,
इतर सर्व डॉक्टर्स यांची त्या ठिकाणी मी भेट घेतली आणि ज्या त्रुटी आहेत या उपजिल्हा रुग्णालयातल्या त्या प्रश्नांबाबत त्यांच्याशी चर्चा त्या ठिकाणी केली आणि त्यांनी मला आश्वासित केलं की येत्या 8 दिवसामध्ये आपण हे सगळे प्रश्न जे आहेत त्या ठिकाणी आपण मार्गी लावू. आणि सगळ्यात पहिला जो प्रश्न होता की कायमस्वरूपी स्त्रीरोग तज्ज्ञाची नियुक्ती आपण या उपजिल्हा रुग्णालयामध्ये करावी अशा प्रकारची मागणी त्यांच्याजवळ त्या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर जो ICU कक्ष आहे हा कार्यान्वित करण्याच्या संदर्भातल्या सुद्धा सूचना त्यांना दिलेल्या आहेत. मला वाटतं की जवळजवळ 3 बेडचं ICU कक्ष येत्या 8 दिवसात आपण सुरू करतो अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडली. त्याच्यानंतर बालरोग तज्ज्ञ आणि भूलतज्ञ यांची नियुक्ती या उपजिल्हा रुग्णालयामध्ये व्हावी अशा प्रकारची सुद्धा मागणी त्या ठिकाणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर 2D इको सेवा ज्याच्यामध्ये अलीकडे हृदय विकाराचे प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे ही जी काय 2D इको आहे हे करणं प्रत्येक रुग्णाला किंवा आजारी पेशंटला किंवा त्याला हृदयविकाराचा त्रास आहे आणि म्हणून ह्याची जर खाजगीमध्ये जर आपण किंमत केली तर जवळ 3 ते 5 हजार रुपये एवढा खर्च हा प्रत्येकाला त्या ठिकाणी येतो आणि म्हणून ही सेवा या उपजिल्हा रुग्णालयामध्ये चालू व्हावी याच्याबाबतची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे आणि लवकरच आपण 2D इको सेवा त्या ठिकाणी करू अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी त्या ठिकाणी दिलं. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांची म्हणजे परिचारिका ज्या आहेत किंवा इथले जे कर्मचारी आहेत यांची त्या ठिकाणी कमतरता भासू नये आणि म्हणून जवळजवळ 33 परिचारिका नर्स अशा प्रकारच्या परिचारिका याच्यामध्ये आहेत अशा प्रकारची त्यांनी या व्यवस्थापनेमध्ये म्हणजे उपजिल्हा रुग्णालय. त्याचबरोबर जी ड्रेनेज असेल, रस्ते असतील, स्वच्छतागृह असेल याबाबतची सुद्धा भूमिका त्या ठिकाणी मांडली आणि लवकरात लवकर त्याच्यावर सुद्धा आपण निर्णय करतो अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर जी 108 रुग्णवाहिका आहे या रुग्णवाहिकेला गेली 4 महिने फक्त रुग्णवाहिका त्या ठिकाणी दिली जाते पण त्याच्यामध्ये जो डॉक्टर द्यायचा असतो तेव्हा डॉक्टर दिला जात नाही आणि म्हणून ते आम्ही निदर्शनास आणून दिलं आणि ती जी सेवा आहे ती सेवा नुसती 108 ॲम्ब्युलन्स नाही तर त्याच्याबरोबर डॉक्टर दिला जातो आणि तशा प्रकारचे पैसे त्या एजन्सीकडनं त्या ठिकाणी घेतले जातात आणि म्हणून 4 महिने त्या ठिकाणी आज डॉक्टर नाही आणि तशा स्थितीमध्ये 108 दिली जाते ते काय आम्ही मान्य केलेलं नाही. पर्यायी व्यवस्था आपण एकतर एजन्सीला डॉक्टर पुरवण्याच्या संदर्भामध्ये आपण आदेश करा नसेल तर आपण आपल्या रुग्णालयातनं जिल्हा रुग्णालय असेल उपजिल्हा रुग्णालय असेल त्याच्यातनं त्या ठिकाणी तो डॉक्टर आणि 108 ही त्या ठिकाणी रुग्णाला द्या ही मागणी केलेली आहे त्यांनी मान्य केलेली आहे. त्याचप्रमाणे या सगळ्या उपजिल्हा रुग्णालय आहे याच्यामध्ये जी पाणी आहे लाईट व्यवस्था आहे ही सुद्धा त्या ठिकाणी तातडीनं चांगल्या पद्धतीची करावी कारण सर्वसामान्य जो रुग्ण आहे हा ग्रामीण भागात नाही येतो देवगड असेल वैभववाडी असेल कणकवली असेल किंवा इतर तालुक्यातल्या भागातनं आणि त्यामुळे ह्या सगळ्या व्यवस्था झाल्या पाहिजेत आणि त्याचबरोबर सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा CCTV हा या सगळ्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये बसवणं गरजेचं आहे अशा पद्धतीची सुद्धा त्या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि ती सुद्धा आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी पूर्ण करू ही भूमिका त्यांनी सांगितली. त्याचबरोबर डॉक्टर विशाल रेड्डी हे या ठिकाणी पूर्वी कार्यरत होते आणि त्यांनी आपल्या कामातनं आपल्या वैद्यकीय सेवेतनं खरं तर या उपजिल्हा रुग्णालयाला एक चांगली सेवा सर्वसामान्य माणसाला देण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्या ठिकाणी चांगली सेवा देत होते आणि असं असताना त्याच डॉक्टर्सची त्या ठिकाणी बदली झालेली आहे आणि म्हणून आम्ही पुरा उपजिल्हा रुग्णालयाशिवाय CS स्तरावर मागणी केली की पुन्हा त्या डॉक्टर विशाल रेड्डींना या ठिकाणी आणावं आणि त्यांच्यावर ही उपजिल्हा रुग्णालयाची जबाबदारी द्यावी. त्यांच्या पत्नीसुद्धा या खाजगी भूलतज्ञ डॉक्टर आहेत आणि त्यामुळे ती सुद्धा गरज या निमित्तानं पूर्ण होऊ शकेल. आणि त्याचबरोबर ब्लड बँकची सुद्धा मागणी या उपजिल्हा रुग्णालयामध्ये केलेली आहे कारण खरं तर नुसतं ब्लड जे आहे ते या ठिकाणी मिळतं पण प्लाझ्मा किंवा इतर जे पद्धतीचं जे रक्त हवं असतं पेशंटना तर रुग्णांना ते या ठिकाणी मिळत नाही. त्यामुळे लवकरात लवकर ब्लड बँक ही या ठिकाणी व्हावी अशा प्रकारच्या अनेक मागण्यांचं निवेदन हे CS सरांची त्याबाबत चर्चा झाली. खरं तर या महाराष्ट्रामध्ये 1440 हे डॉक्टर या त्या ठिकाणी आता भरती होणार आहेत आणि जवळजवळ या जिल्ह्याला त्यातील कमीत कमी 70 डॉक्टर मिळावे अशा या जिल्ह्यासाठी सिंधूरसाठी
अशा प्रकारची मागणी आम्ही लावून धरलेली आहे. आणि मला वाटतं की या राज्याचे आरोग्यमंत्री आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्याशी सुद्धा याबाबत चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्यांनी जास्तीत जास्त डॉक्टर या 1440च्या भरतीमधनं या सिंधुदुर्ग जिल्ह्याला दिले जातील ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण त्याचबरोबर आज एक चांगली गोष्ट सुद्धा जिल्ह्यामध्ये होते की CR जी मशीन आहे ही मशीन ज्याच्यावर हाडाचं ऑपरेशन केलं जातं हाडांवरचं याच्यामध्ये ही मशिनरी अद्ययावत मशीन आहे आणि ती हवी होती. तर उद्या 1 तारीखला या मशिनरीचं उद्घाटन सुद्धा निदान या जिल्ह्यामध्ये होतं आहे आणि त्यामुळे कुठंतरी त्याचा फायदा हा जिल्ह्यातल्या जे अपघातामध्ये ज्याच्यावर हाडावर उपचार करायचे आहेत अशा रुग्णांना त्याचा फायदा होईल. आज कणकवलीमध्ये जर आपण पाहिलं तर 10-10, 15-15 दिवस त्या ठिकाणी अशा रुग्णांना ठिकाणी उपचारासाठी किंवा सर्जरीसाठी थांबावं लागतं. पण ती मशीन आल्याच्या नंतर कुठंतरी दिलासा मिळेल आणि ते प्रमाण कमी होईल. तरीसुद्धा मी इथं सांगितलेलं आहे की इथं डॉक्टर पाकळे, डॉक्टर तायशेटे आणि डॉक्टर रासम अशा पद्धतीचे डॉक्टर या शहरामध्ये आहेत आणि म्हणून त्यांच्याकडे सुद्धा ती जबाबदारी देऊन याबाबतचा योग्य नियोजन आपण करावं. एखाद्या पेशंटला 15-15 दिवस आपल्यावर सर्जरी उपचार करण्यासाठी थांबावं लागता कामा नये. तातडीनं त्याच्यावर उपचार व्हावेत ही त्या ठिकाणी भूमिका आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची भूमिका CS सरांना मी सांगितलं की सगळे जे आपण जे पेशंट असतात यांच्यावर शेवटच्या टप्प्यामध्ये आपण गोवा मेडिकल कॉलेज हे रेफर करतो आणि शेवटी तिकडे जाऊन पेशंटावर उपचार होतात. माझं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये किंवा सिंधुदुर्गामध्ये तशा प्रकारचं जसं GMC आहे तसं SMC किंवा महाराष्ट्र MMC म्हणजे महाराष्ट्र मेडिकल कॉलेज किंवा सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेज लवकरात लवकर त्या ठिकाणी पूर्ण व्हावं आणि तशा पद्धतीचे उपचार सिंधुदुर्गातल्या पेशंटावर सिंधुदुर्गामध्ये व्हावे हा त्या ठिकाणी प्रयत्न होणं गरजेचं आहे. आज जे चालू आहे जे काम म्हणजे मेडिकल कॉलेजचं 3 वर्ष झाली आज इतक्या संत गतीनं त्या ठिकाणी चालू आहे. येणाऱ्या 5 वर्षामध्ये सुद्धा अजून कदाचित या जिल्ह्याचं मेडिकल कॉलेज पूर्ण होईल की नाही अशा पद्धतीचं वाटत नाही. म्हणजे ज्या पद्धतीनं त्याला वेग हवा तो वेग सुद्धा देण्याची गरज आहे आणि लवकरात लवकर या जिल्ह्यामध्ये जसं GMC आहे तसं या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातल्या रुग्णांवर या जिल्ह्यामध्ये योग्य ते उपचार हवेत आणि लोकांचे त्या ठिकाणी आरोग्य हे वाचलं पाहिजे ही भूमिका आहे. आणि म्हणून 8 दिवसाची मुदत या ठिकाणी दिलेली आहे या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये आणि हे महत्त्वाचे प्रश्न आहेत आरोग्याच्या दृष्टीनं सिंधुदुर्गातल्या जनतेच्या दृष्टीनं आणि त्यावर आवाज उठवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला CS सरांनी श्रीपाद पाटील साहेबांनी याबाबत त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलेलं आहे की येत्या 8 दिवसामध्ये या सगळ्या गोष्टीवर त्या ठिकाणी आपण निर्णय करू. आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव, भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. अवैध धंद्यांविरोधातील पत्रकारांच्या भूमिकेबाबत पालकमंत्री नितेश राणे काय म्हणाले पाहूयात. आपल्या जिल्ह्याच्या विकासामध्ये जसं आपण पत्रकार भवनमध्ये आपण योगदान दिलं, जिल्हा पत्रकार संघ स्थापनमध्ये सावंतवाडी पत्रकार संघाने चांगली भूमिका घेतली. मनीषजींनी चांगलं योग्य सांगितलं. जेव्हा मी अवैध धंद्याच्या संदर्भात मी भूमिका घेतली जसं काय माझ्याच मुलाला त्रास होत होता असं नाही, सगळ्या लोकांना त्रास होत होता. जनतेच्या आज किती घरात विचारा, घरातल्या आई त्रस्त आहेत कारण का मुलगा व्यवस्थित झोपत नाही, पुरा टाईम मोबाईलवर असतो. या सगळ्या बाबतीमध्ये आपण उत्तर शोधण्यासाठी जेव्हा तो प्रवास सुरू केला तेव्हा पूर्ण जिल्ह्याने आपण एकत्र येऊन त्याला विरोध करण्याची गरज होती. पण निश्चित पद्धतीने सावंतवाडी पत्रकार संघाने तेव्हा अतिशय कौतुकस्पद भूमिका घेतली. याहीसाठी तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. सी वर्ल्ड प्रकल्पाबाबत पालकमंत्री नितेश राणे काय म्हणाले पाहूयात. आपल्या जिल्ह्याने गेल्या 10 ते 15 वर्षामध्ये ह्या गोष्टी फार आपल्याला सहन करायला लागलेल्या आहेत.
सीवर्डसारखे प्रकल्प, आपल्या विमानतळासारखे प्रकल्प जेव्हा विरोध होतात तेव्हा कोणीच पुढे येऊन भूमिका घेतली नाही. काय हा प्रकल्प राणे साहेबांनी आपल्या मुलांसाठी आणला नाही, पण हा प्रकल्प जिल्ह्यातल्या तरुण तरुणींना रोजगार भेटला पाहिजे, तर पर्यटन वाढलं पाहिजे, ह्यासाठी आणलेल्या प्रकल्पाला विरोध होता कामा नये. ही भूमिका अगर आपण सगळ्या जणांनीच, काही लोकांनी घेतली पण सगळ्याच लोकांनी घेतली असती तर आज मी तुम्हाला विश्वास देतो किमान 10% लोक, मुलं मुली जे काही गोव्याला जातात आज त्या मालवणच्या सीवर्ड प्रकल्पामध्ये काम करत असतील. ह्या पद्धतीचा अनुभव आपल्याला आला असता. म्हणजे आपण स्वतःच त्या क्षणाला कदाचित कोणीतरी आमचा विरोध करून, आमचा द्वेष करून कोणतरी आमदार झाला असेल, कोण खासदार झाला असेल, पण जिल्ह्याला त्याचा फायदा झाला का? जिल्ह्याच्या तरुण तरुणीला फायदा झाला का? जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढलं का? ह्याचा कधीतरी विचार करू आपण काम करायला. आमदार, मंत्री, खासदार येतात आणि जातात, ते काय 5-5 वर्षाचा कार्यक्रम आहे तो. दर 5 वर्षांनी आम्हाला जनतेसमोर जायचंच असतं. पण एकदा जिल्ह्याला झालेलं नुकसान, जिल्ह्याच्या भविष्याला लागलेला ब्रेक, आपल्याला किमान 10 वर्ष आपण जिल्हा म्हणून मागे गेलो, ह्याचा कधीतरी विचार करा. उन्हाळी धमाका ऑफर श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड कुडाळ. सुझुकीच्या दुचाकी खरेदीवर आता मिळवा विक्रमीला. ग्राहकांसाठी घेऊन आलो आहोत विशेष उन्हाळी सवलती, आकर्षक फायनान्स योजना, गाडीच्या किमतीवर 100% कर्ज उपलब्ध, नो हायपोथिकेशन सुविधेसह, व्याजदर फक्त 5.99% पासून सुरू. ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 पर्यंत वैध. नियम व अटी लागू. पिंगुळी पाझर तलाव प्रश्नी जिल्हा परिषद सदस्य गंगाराम सडेलकर यांनी जनतेची दिशाभूल थांबवावी. ते उद्या करत असलेले उपोषण जनतेसाठी की स्वतःच्या स्वार्थासाठी, असा खोचक सवाल पिंगुळी सरपंच अजय आकेरकर यांनी केला आहे. पाहूयात. सन्माननीय सदस्य गुरुनाथजी सडवेलकर यांनी काल जी पत्रकार परिषद घेतली, मला वाटतं त्यांचा अभ्यास अपूर्णतेचा असल्याचं दिसतोय. कारण काही गोष्टी त्याने खुलासाने आपल्याला सांगितल्या आहेत की सरपंचाने उपोषणाला सामील व्हावं. माझा खरं तर सांगायचं तर मी पत्रकार परिषद घेतली त्यावेळी पूर्णतः त्या पाझर तलावासंदर्भात किंवा पिंगुळी गावाच्या विकासासंदर्भात पूर्ण खुलासा केलेला होता. तरी त्यांना जे कोण माहिती देत आहेत ते अपूर्ण माहिती देत आहेत आणि त्या अपूर्ण माहितीवर ते सन्माननीय सदस्य बोलत आहेत. उपोषणाला जाण्याचा विषय हा गावाच्या वतीने ते म्हणत असतील तर खरोखरच योग्य आहे, पण उपोषण का करतायत? उपोषणाच्या मागचं हेतू काय? प्रत्यक्ष बघता जे काही समर्थक किंवा कोण बसलेले आहेत त्यांनी आजपर्यंत अशा गोष्टी बऱ्याचशा उपोषणं करून किंवा अन्य मार्गाने कमवण्याचाच मार्ग केला आणि यांचं स्वार्थ आहे त्यामागे पूर्णतः. पाझर तलाव हा विषय प्रत्यक्षात आपण पाहणी केल्यानंतर सुद्धा आजच्या क्षणाला सुद्धा त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सांडपाणी जाण्याचा किंवा अन्य कुठची गोष्ट त्या ठिकाणी आढळून आलेली नाही आहे. आणि तरी पण ते म्हणते गृहप्रकल्पाला आम्ही परवानगी दिली आहे, गृहप्रकल्पाला परवानगी दिली आहे. त्यांच्याकडे कागद आहेत म्हणतायत, पण ते गृहप्रकल्पाला दिली आहेत की बिनशेती करण्यासाठी दिले आहेत याचाच अभ्यास त्यांनी पूर्णतः केलेला नाही. दुसरा एक विषय त्यांनी मांडलेला आहे NOC संदर्भात, त्याला सूचक नाही आहे, अनुमोदक नाही. सन्माननीय सदस्य म्हणून त्यांना आम्ही एवढंच सांगू इच्छितो की त्यांनी पूर्णतः खरोखरच अभ्यास करावा. कारण जे एखादा दाखला देताना त्याला सूचक अनुमोदक नसतो. जो आपण मासिक मीटिंगमध्ये ठराव घेतो त्याला सूचक अनुमोदक दिलेला असतो आणि तो आम्ही घेतलेला आहे. आणि आम्ही ग्रामपंचायतीमार्फत सदर तलावाच्या ठिकाणी पाहणी केलेली आहे. पाहणी केल्यानंतर आम्हाला तिथे कोणत्याही प्रकारचं प्रदूषण झालेलं अथवा सांडपाणी सोडलेलं आढळून आलेलं नाही आहे. त्यानंतर आणि भविष्यात जर आम्हाला सदरचं अशी कोणताही प्रकार आढळून आला तर आम्ही त्याच्यावरती कठोर कायदेशीर कारवाई करण्यास पाठी येणार. त्याकरिता आम्हाला उपोषणासारखा मार्ग अवलंबण्याची कोणतीही गरज नाही. सन्माननीय सदस्य सडवेलकरजी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये दुसरा एक विषय आपल्या ग्रामपंचायत संदर्भात काढत होते की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी, पाहणी कर्मचाऱ्यांनी आपला अहवाल दिला आहे, त्या संदर्भात ग्रामपंचायत आले. खरं तर तो त्याने वाचला नसेल असं मला वाटतं आहे. कारण अहवालामध्ये कर्मचाऱ्यांनी जो अहवाल दिला आहे त्यामध्ये तोंडी आदेश किंवा मासिक मिटिंगमध्ये चर्चा झाल्यानंतर आदेश दिल्यानंतरच आमचे कर्मचारी त्या ठिकाणी गेले आहेत. त्यामुळे पाझर तलावाचं पाणी दूषित होणार किंवा त्याचं संरक्षण करण्यासंदर्भातली जबाबदारी सरपंच या नात्याने माझी आणि पूर्ण बॉडीची आहे आणि त्याप्रमाणे आमचे कर्मचारी गेले आणि त्यानुसार त्यांनी तो अहवाल दिलेला आहे. त्यामुळे सन्माननीय सदस्यांनी त्याची दिशाभूल करून लोकांना
उलटं काही सांगू नये. दुसरी गोष्ट, जे बाजूला त्यांचे काही समर्थक बसलेले आहेत, मालवण तालुक्याचा विकास करून आलेले आहेत, आता कुडाळ तालुक्यात पिंगुळी गावाचा विकास करण्यासाठी ते कटिबद्ध झालेले आहेत. त्यामुळे त्यांना पण माझी विनंती आहे की विकासाला विकासात्मक दृष्टीने बघावं. पिंगुळीची जनता ही शून्य आहे. गावाचा विकास कोणत्या दिशेने चालू आहे तो पण जनतेला माहिती आहे आणि गाव पूर्ण आमच्या पूर्ण पाठीशी आहे ग्रामपंचायतीच्या. हे काही जण दिशाभूल करत आहेत, ती त्याने थांबवावी अशीच एक कळकळीची विनंती सडवेलकर यांना सांगतो. आणि आपला जो काय सदस्यपदी विराजमान झाला त्याचा गावाच्या विकासासाठी योग्य वापर करा. गावामध्ये वोटिंग करण्यासंदर्भात पिंगोळी ग्रामपंचायतीला कोणतेही अर्ज प्राप्त झालेले नाही. त्यामुळे परमिशन ग्रामपंचायतीने त्यांना देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळे आपले सन्माननीय सदस्य सडवेलकर साहेब व त्यांचे सहकार्याने पिंगोळी गावाची व इतर लोकांची दिशाभूल करणं थांबवावं एवढीच माझी त्यांना विनंती. नगररचनाकार यांनी मंजूर केलेल्या रेखांकनामध्ये 3 STP प्लांट पूर्ण क्षमतेचे त्यांनी कार्यान्वित करण्याचे आश्वासन दिलेले आहे आणि त्याबद्दल देखील त्यांनी त्याची हमी देण्याचे कबूल केलेले आहे. आणि गावाची अशी बदनामी करण्याऐवजी, गावाला असं उपोषणाच्या मार्गाने वेठीस धरण्याऐवजी आमच्यासोबत बसावं, चर्चा करावी व गावाच्या विकासाला चालना द्यावी अशी मी त्यांना विनंती करेन. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. काँग्रेसला जागा दाखवून देऊया अशी टीका श्वेता कोरगावकर यांनी केली आहे. पाहूयात. या विरोधकांनी नारी शक्ती बिल हे महिलांना अधिक प्रतित्व देण्यासाठी होतं. विरोधकांनी विरोध केला. एक तरी आपल्या नारी सन्मानाचा आज इथं दांडावाजा व्हायचा नाही आहे. तर देशातील प्रत्येक आई बहिणींच्या सन्मानाचा आणि भविष्यासाठीचा प्रश्न आहे. भारतीय जनता पक्ष नेहमीच महिलांच्या सक्षमीकरणासाठी कटिबद्ध राहिलेला आहे. आज एक गोष्टीने तुम्ही दाखवून दिला. आज आपण म्हणतोय नारी शक्ती काय आहे. जेव्हा नारी शक्ती पेटून उठते तेव्हा काय करेल हे सांगता येत नाही. आणि तुम्हाला मी सर्वांना एकच आव्हान करते की या रुपयाला काँग्रेसवाल्यांना त्यांची जागा तुम्ही दाखवण्याच्या राहत आले. आज आपण एकजुटीने इथं जमलो आहोत. तुम्हा सर्वांना नारी शक्तीला माझ्या महाराचा मुद्रा करत आहे आणि तुम्ही या भव्य दिव्यांच्या रॅलीमध्ये स्त्री शक्ती जागा दाखवलेला आहे. त्याबद्दल मी स्वतः तुमची पहिल्यांदा ऋणी आणि आभारी आहे. आज काय तर कधीच नाही आणि घेतल्याशिवाय जाणार नाही. कोण सांगते देणार नाही, आणि कोण सांगते देणार नाही, बोला शिवाजी महाराज की जय. आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 7908. कणकवलीत भाजप महिला सेलनं विराट मोर्चा काढत काँग्रेसचा निषेध केलाय. पाहूयात. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय.
काँग्रेसनं महिलांचा सन्मान कधीच केला नाही अशी टीका भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केली आहे. पाहूयात. जिल्ह्यातल्या सगळ्याच स्तरातल्या सगळ्याच माझ्या भगिनींचं मी खरं तर कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नारी शक्ती इतकी सुज्ञ आहे. देशामध्ये नारी शक्तीच्या विरोधात जे काही घडतं त्या सगळ्याची संवेदना तुमच्या सगळ्यांमध्ये आहे. आणि म्हणूनच म्हणजे पालकमंत्री असतील किंवा आणि सगळेच तुमचे भाऊ हे आम्ही तुम्हाला या सगळ्या विषयामध्ये तुमच्या सोबत आहोत. तुमच्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू हे सांगण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. भगिनींनो, आपल्या सगळ्यांना माहित आहे की स्वातंत्र्य प्राप्तीनंतर साधारणतः एक 60-65 वर्ष जो नारी शक्तीचा सन्मान खरं व्हायला पाहिजे होता तो सन्मान कधी काँग्रेस गांधीच्या सरकारने केला नाही. 2014 पासून ते 2024 पर्यंत 12 वर्षाचा काळ जर आपण आठवला तर या सगळ्या काळामध्ये नारी शक्तीला म्हणजे खरं तर आपल्या प्राचीन काळात असं म्हटलं जायचं की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगात उद्धारे ही आपली खरं तर संस्कृती होती. आणि या सगळ्या संस्कृतीचं पालन करण्याचे काम आपले सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी केलं. 14 पासून ते 24 पर्यंत 12 वर्षाच्या काळामध्ये देशातल्या नारीला जितका सन्मान देता येईल, जितका त्यांचं जीवनमान उंचावता येईल ते सगळे प्रयत्न त्यांनी केले. आपण जर आठवत असेल आपल्याला तर जनधनापासून ते शौचालयाची सुविधा असेल, घरामध्ये नळा पाण्याची योजना असेल, उज्ज्वला योजना असेल, त्यानंतर आरोग्य असेल, शिक्षण असेल, अशा सगळ्या विषयामध्ये पुरुषांच्या बरोबरीने किंबहुना त्याहीपेक्षा जास्त कामं किंवा त्यापेक्षा जास्त अभियानं ही महिला वर्गासाठी राबवलेली गेली. आणि त्या सगळ्याचाच एक पुढचा अध्याय म्हणून हे नारी शक्ती विधेयक संमत करण्याचं काम आपल्या सगळ्या नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारचं होतं. आणि दुर्दैवाने त्याचा उल्लेख झाला आपल्या भगिनींनी केला तसा काँग्रेस झालेल्या सगळ्या सरकार आणि काँग्रेस आणि त्यांच्या सोबतच्या सगळ्या मित्रपक्षांनी या सगळ्या सरकारला या सगळ्या विधेयकाला विरोध केला आणि ते विधेयक संमत होऊ दिलं नाही. आपण सगळ्यांनी मिळून या सगळ्यांचा निषेध नोंदवलेला आहे. आणि मला अशी खात्री आहे की अशा पद्धतीचा निषेध संपूर्ण निषेध हा संपूर्ण देशभर सुरू आहे. आणि या सगळ्यातून एक मोठी चळवळ उभी राहील. आणि तुम्ही मगाशी जसं म्हटलं की कोण म्हणतात देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही, ते वाक्य खरोखरच येत्या काळामध्ये सत्य होईल असा विश्वास तुम्ही ठेवला पाहिजे. पुन्हा एकदा सगळ्याच माझ्या भगिनींना एक आश्वस्त करतो की सन्माननीय निर्देश राणे साहेब आहेत आणि सगळेच तुमचे भाऊ तुमच्या सोबत आहेत. तुम्ही ज्या सुज्ञपणाने या सगळ्या निषेध आक्रोश पदयात्रेमध्ये सामील झालात त्यासाठी सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि लवकरात लवकर हे नारी विधेयक संमत व्हावं यासाठी माननीय नरेंद्रभाई मोदी निश्चित प्रयत्न करतील अशा प्रकारचा विश्वास आपल्याला देतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गोकुळ सोबत गोकुल. महिलांनी काँग्रेसची प्रवृत्ती ओळखावी व ती प्रत्येक घराघरात पोहोचवावी असं आवाहन पालकमंत्री नितेश राणे यांनी केलंय. भाजप महिला सेलच्या वतीने आयोजित भव्य विराट मोर्चावेळी नितेश राणे बोलत होते. आज आपण हा जो निषेध मोर्चा काढलेला आहे त्याचं महत्व सांगण्यासाठी आणि आपण काही दिवसा अगोदर प्रत्येकाने टीव्हीवर नारी शक्तीचा विरोध जो काही झाला, विधेयकाचा जो काही झाला आणि त्या विधेयकामुळे आपल्या देशाचं आणि समाजाचं किती नुकसान झालं या गोष्टी अधोरेखित करण्याच्या निमित्ताने आपण इथे सगळेजण जमलेलो आहोत. माझ्या अगोदरच्या मान्यवरांनी आपल्याला सगळ्याच गोष्टी विस्तृत सांगितलेल्या आहेत. पण आपण सगळ्या जणांनी माता भगिनींनी आज याचा एक विचार करायला पाहिजे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक का होतो? छत्रपती संभाजी महाराजांच्या समोर नतमस्तक का होतो? कारण का शिवरायांनी स्वराज्यामध्ये कधी कुठल्याच माता भगिनींकडे कोणालाही वाकड्या नजरेने बघायला दिलं नाही. म्हणून आतापर्यंत आपण त्यांना पुजतो आणि नतमस्तक होतो. माय जिजाऊनी जे काही मुघलांचं आक्रमण होत होतं त्याच्या विरुद्ध छत्रपती शिवरायांना स्वराज्य स्थापन करायला सांगितलं. आणि मग स्वराज्यामध्ये प्रत्येक माता भगिनींना मान सन्मान मिळणं
हेच तर खऱ्या अर्थाने आपण शिवरायांच्या स्वराज्य म्हणून त्याचा ओळख आहे. आज आपण इथे जमलेले आहोत. आज जे काही नारी शक्ती विधेयकाला काँग्रेस आणि इंडिया अलायन्सच्या सगळ्याच पक्षांनी जे विरोध केला, त्या प्रवृत्तीला आणि त्या लोकांना आपण पाहणं आणि ओळखणं हे अत्यंत गरजेचं आहे. जेव्हा जेव्हा कुठल्याही महिलांना, माता भगिनींना सन्मान देण्याचा वेळ आलाय, तेव्हा तेव्हा काँग्रेसनी आणि त्यांच्या सर्व सहकारी पक्षांनी तेव्हा विरोध दाखवलेला आहे. आता या नारी शक्तीचा जो विधेयकच्या निमित्ताने जो विधेयक आला, विधेयक काय होता? जसं ग्रामपंचायतीमध्ये असंख्य माता भगिनी आज सरपंच म्हणून त्या गावाचं नेतृत्व करतायत, त्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायतीमध्ये असंख्य माता भगिनी आज नगराध्यक्ष म्हणून, जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून, सभापती म्हणून आणि सरपंच म्हणून जे काय नेतृत्व करतायत, तसंच उद्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये देश आणि राज्य चालवण्यामध्ये माता भगिनींनी हातभार लावावं आणि नेतृत्व करावं, त्यासाठी हे विधेयक आदरणीय पंतप्रधान आणत होते. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने आज आपण गावागावाचा विकास, जिल्हा आणि शहरांचा विकास आज असंख्य माता भगिनी त्यांच्या नेतृत्वात करत असताना आपण अनुभवतो, तोच अनुभव आपल्याला विधानसभा आणि लोकसभेमध्ये पण येत असताना आपल्याला दिसला. पण काँग्रेसला आणि त्यांच्या पक्षांना पाहिलं नाही. त्यांनी आतापर्यंत जेव्हा जेव्हा माता भगिनीने सन्मान देण्याची वेळ आली आहे, तेव्हा काँग्रेसची विरोधात भूमिका घेतलेली आहे. काही वर्षा अगोदर जेव्हा आदरणीय पंतप्रधानांनी ट्रिपल तलाकच्या निमित्ताने आमच्या मुस्लिम माता भगिनींना सन्मान देण्याचे जेव्हा विधेयक आणला, तेव्हा पण काँग्रेस आणि या मित्र पक्षांनी त्याही विधेयकाचा विरोध त्या निमित्ताने केला. देश सोडा, राज्यामध्ये पण आमच्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा मुख्यमंत्री लाडली बहीण योजना आणली, त्या मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेच्या विरोधात याच काँग्रेस पक्षाच्या लोकांनी कोर्टात गेले, जेणेकरून ती योजना बंद झाली पाहिजे. या भूमिकेचे हे काँग्रेसचे लोक आहेत, जे मुख्यमंत्री लाडली योजनेच्या निमित्ताने आज आपल्या घराघरामध्ये आधी आर्थिक समृद्धी आली आहे, त्याच योजनेला बंद करण्यासाठी या काँग्रेसवाल्यांनी पुढे भूमिका घेतली, पण त्यांना पुढे काहीच चाललं नाही. आज त्यांना माहिती होतं, आज हे 2023ला जेव्हा हे विधेयक आपण आणलं, आज मतदारसंघ पुनर्रचना झाल्यानंतर उद्या जेव्हा माता भगिनी विधानसभा आणि लोकसभेचं नेतृत्व करू शकल्या असत्या, तेव्हा ह्या काँग्रेसवाल्यांचे खरेच चेहरे बाहेर निघाले. यांना स्वतःच्या भविष्याची चिंता वाटली. आम्हाला मतदान करणार कोण? कारण का आतापर्यंत आमचं सगळं राजकारण हे माता भगिनींच्या विरोधातलं होतं आणि म्हणूनच काँग्रेसांनी ते विधेयकाला विरोध केला. मी आपल्या सगळ्या जणांना आवर्जून सांगतो, हा निषेध मोर्चा आपल्या कोकणाच्या, महाराष्ट्राच्या प्रत्येक माता भगिनींच्या दृष्टिकोनातून महत्वाचा आहे. आपल्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी आपण पाहिलं तर या पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये 62% महिलांची लोकसंख्या आहे. 62% म्हणजे आपल्याला आपली लोकसंख्या जास्त आहे. उद्या आपल्याला आपलं नेतृत्व करण्यासाठी तेवढेच आमदार आणि खासदार या पूर्ण कोकण पट्ट्यावर तयार झाले असते. आज आम्ही जसा तुमचे भाऊ म्हणून, तुमचे प्रतिनिधी म्हणून विधानसभा आणि लोकसभेमध्ये जातो, तसंच उद्या माझ्या या व्यासपीठावर आणि आपल्यातल्या असंख्य माता भगिनी उद्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये जाऊन आपल्या सगळ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम अतिशय प्रामाणिक आणि प्रभावी पद्धतीने करू शकले आहे. आणि म्हणूनच या विधेयकाला विरोध करणं, आज जसा आपण इथे संख्येने जमला आहात, परत गावाकडे जात असताना, परत आपल्या तालुक्याकडे जात असताना, परत आपल्या शहरामध्ये जात असताना आपण प्रत्येकाने काँग्रेसचा हा खरा चेहरा, विरोधकांचा हा खरा चेहरा गावागावात प्रत्येक घरामध्ये सांगण्याची अत्यंत गरजेचं आहे. महिलांचा विकास व्हायला झाला तेव्हा हे लोक विरोध करतात. महिलांचं नेतृत्व मोदी साहेबांना द्यायचंय तेव्हा हे लोक विरोध करतात. महिलांची हक्काची मुख्यमंत्री लाडली योजना आणायची देवेंद्र फडणवीस साहेबांनी ठरवली तेव्हा हे लोक विरोध करतात. आणि म्हणूनच आपल्याला या निमित्ताने जसं आमच्या श्वेताताई असतील, तेजसे मॅडम असतील, आमचे प्रभाकरजी असतील आणि आम्ही सगळे जणांनी आज एकत्र म्हणून आम्ही काय भारतीय जनता पक्ष
पक्ष आणि महायुती म्हणून जमलेलो नाही. पण आज आमच्या देशातल्या माता भगिनींना, माझ्या महाराष्ट्रातल्या, माझ्या सिंधुदुर्गातल्या माता भगिनींना खरा अर्थाने न्याय भेटला पाहिजे. तुम्हालाही नेतृत्व करण्याची संधी भेटली पाहिजे, म्हणून हा निषेध मोर्चा आम्ही काढलेला आहे. मला विश्वास आहे आज जे काही जनसागर ज्या पद्धतीने इथे बघायला मिळतोय, जेवढ्या संख्येने तुम्ही सगळेजण बाहेर निघालेला आहे, जे जे काँग्रेसवाले घरी बसून हा मोर्चा बघत असतील, आज काय रात्री त्यांना झोप लागणार नाही, एवढं तरी विश्वासाने मी सांगितलं. एवढं तरी विश्वासाने सांगितलं. कुठेही फिरत असताना कुठलाही काँग्रेसवाला भेटला तर आवर्जून विचारा, अरे बाबा तुझं काय जातं, आम्ही अगर उद्या आमदार झालो तर, तुझं काय जातं आम्ही उद्या खासदार झालो तर, आवर्जून विचार. का तुला मिरची लागते? आम्ही एवढ्याचा ग्रामपंचायत चांगलं सांभाळतो, एवढ्याचा शहराचं नेतृत्व आम्ही करतो, तर उद्या अगर विधानसभा आणि लोकसभा जाण्याची संधी आम्हाला मिळाली असती तर तुम्हाला हिरव्या मिरच्या काय लागतात हे आवर्जून जरा माझ्यासाठी विचाराल का नाही? विचाराल का नाही? हळू आवाज येतोय, जरा फटाके लागले पाहिजे असं विचार. तुमचा भाऊ बसलाय पालकमंत्री म्हणून, काही होणार नाही, चिंता करू नका. आणि म्हणून या निमित्ताने आपल्याला सांगतो, हा निषेध मोर्चा तुमच्या भावना व्यक्त करण्यासाठी आहे, राग व्यक्त करण्यासाठी. आपला देश पुढे घेऊन जाण्याचं काम, महासत्ता बनवण्याचं काम आदरणीय नरेंद्र मोदी साहेब करतायत. त्याला हातभार लावण्याचं काम तुम्हाला उद्या निश्चित पद्धतीने तुम्हाला सगळ्यांना संधी भेटणार आहे. आज अगर आपला हे विधेयक पास करण्याचं ह्याला आपण आपल्याशी झालो असलो तरी आम्हाला सगळ्यांना आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आहे की येणाऱ्या काळात काँग्रेसच्या नाकावर पेटून निश्चित पद्धतीने उद्या हे नारी शक्ती विधेयक आणतील आणि पास पण करतील. आणि उद्या तुम्ही सगळ्याच जणांमध्ये कोण ना कोण आमदार आणि खासदार म्हणून निश्चित पद्धतीने आमच्या खांद्याला काम करण्यासाठी आपण सगळेजण तयार व्हाल असा विश्वास त्या निमित्ताने मी व्यक्त करतो. परत एकदा आमच्या श्वेताताई आणि आमच्या महिला मोर्चाचे सगळे पदाधिकारी त्यांच्या खऱ्या अर्थाने मी अभिनंदन करतो. आमचे प्रभाकरजी असतील, युवा मोर्चा असतील आणि जेवढे आमचे भारतीय जनता पक्षाचे सिंधुदुर्गाचे पदाधिकारी आहेत, सगळ्या जणांचं मनापासून मी आभार मानतो. हा पक्षाचा मोर्चा नसला तरी प्रत्येकाने आपण इथे येऊन जे काही निषेध नोंदवलाय, समर्थन नोंदवलाय, त्याला विश्वास आहे सिंधुदुर्गाचा आवाज निश्चित पद्धतीने मोदी साहेबांपर्यंत पोहोचला असेल, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि कोकणचं पहिलं दैनिक कोकणसादच्या मुख्य संपादकपदी सागर चव्हाण यांची नेमणूक करण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा स्थापना दिनाच्या पूर्वसंध्येला त्यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारलाय. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि कोकणचं पहिलं दैनिक कोकणसादच्या मुख्य संपादकपदी सागर चव्हाण यांची नेमणूक करण्यात आली आहे. याचबरोबर सिंधुदुर्गातील आघाडीच्या कोकणसाद या माध्यमात काही संघटनात्मक बदल करण्यात आले. त्यानुसार संदीप देसाई संपादक बिझनेस, अर्जुन धसके सहाय्यक संपादक निर्मिती, कृष्णा ढोलम सहाय्यक संपादक वृत्त, विनायक गावस मुख्य वार्ताहर अशा जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या. कोकणसादचे संपादक संचालक संजय ढवळीकर आणि फोमेंतो समूहाचे मनुष्यबळ विभाग प्रमुख कर्नल अरुणकुमार शर्मा यांनी सावंतवाडी येथील कोकणसादच्या कार्यालयात ही घोषणा केली. कोकणात सर्वप्रथम डिजिटल मीडिया सुरू करण्यासाठी सागर चव्हाण यांनी 21व्या शतकाच्या प्रारंभी पुढाकार घेतला होता. कोकणच्या गावागावातील बातम्या जगभरात पोहोचवण्यासाठी त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत परिश्रम घेतले. याच माध्यमातून आज कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलाय. कशाला उद्याची बात, आता बातमी एका क्षणात हे ब्रीथ घेऊन त्यांनी घडलेली बातमी काही सेकंदात डिजिटल माध्यमातून देण्याची परंपरा सुरू केली. ती आजही अखंडपणे चालू आहे. तत्परतेनं बातम्या देण्याबरोबरच धडपड्या पत्रकारांची सक्षम टीम बांधण्याचंही काम सागर चव्हाण यांनी केलं. फोमेंतो समूहाचे महाराष्ट्रातील माध्यम असणाऱ्या कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसादच्या व्यवस्थापनानं याची दखल घेऊन मुख्य संपादकपदी त्यांची नेमणूक केली आहे. बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू,
मलाही खावीशी वाटतीये. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. सावंतवाडी तालुका पत्रकार संघातर्फे आयोजित पुरस्कार प्रदान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाशी संलग्न असलेल्या सावंतवाडी तालुका पत्रकार संघाचा वार्षिक पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, नगराध्यक्ष सौ श्रद्धाराजे भोसले, सभापती सुष्मिता जाधव, आरोग्य सभापती प्रितेश राऊळ, युवराज लखमराजे भोसले, जिल्हा परिषद सदस्य विक्रांत सावंत, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन रेडकर आदींसह पत्रकार संघाचे सदस्य, तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते. यावेळी पत्रकार रुपेश हिराब यांना वैनदेयकार, मेधस शिरोडकर आदर्श पत्रकार पुरस्कार, सौ मंगल नाईक जोशी यांना माजी आमदार तथा ज्येष्ठ पत्रकार जानंद मटकर आदर्श पत्रकार पुरस्कार, भगवान शेळटे यांना कैलासवासी हरिश्चंद्र वाडीकर आदर्श समाजसेवक पुरस्कार, ज्येष्ठ पत्रकार अभय पंडित यांना कैलासवासी पांडुरंग स्वार स्मृती जीवन गौरव पुरस्कार, तर संतोष परब यांना स्वर्गीय त्रिय उर्फ बाप्पा धारणकर अष्टपैलू स्मृती पुरस्कार, कणकवली येथील छायाचित्रकार हेमंत काळसेकर यांना ज्येष्ठ पत्रकार तथा छायाचित्रकार कैलासवासी मुरलीधर तथा बंडोपंत भिसे यांना प्रदान करण्यात आला. तसेच विशेष प्रावीण्य प्राप्त पत्रकार आणि पत्रकारांच्या पाल्यांचा गुणगौरव देखील यावेळी करण्यात आला. तालुका पत्रकार संघाकडून पालकमंत्री नितेश राणे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक सचिन रेडकर यांनी केलं. सूत्रसंचालन मितल धुरी तर आभार विजय राऊत यांनी मानले. आज आपण सर्व आपले पत्रकारांना सेलिब्रेट करायला उपस्थित आहे, कारण सावंतवाडीच्या विकासासाठी त्यांची मोठी मदत आहे. आज एक नगराध्यक्षाच्या नात्यानं मी फक्त हे म्हणेल की नगरपालिका आणि जनता ह्याच्यामध्ये आपले पत्रकारांची मोठी मोठी मदत आहे आणि मोठा भाग आहे. सर्व पत्रकारांना माझ्या आणि नगर परिषदेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. आपण खूप सुंदर काम करत आहे आणि आम्ही नेहमी आपले पाठीशी असणार. सुरुवातीलाच आपल्या या पत्रकार संघाच्या वाटचालीसाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. खूप चांगले उपक्रम खरं तर सावंतवाडी पत्रकार संघाच्या वतीने सातत्याने आयोजित केले जातात. वर्षभरामध्ये आयोजित केलेल्या वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्ताने जे काही पुरस्कर्ते आहेत किंवा पुरस्कार प्राप्त सगळे मान्यवर आहेत त्यांना या प्रसंगी या ठिकाणी पुरस्कार दिले गेले आहेत. या सगळ्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये खूप चांगलं यश याही पुढच्या काळामध्ये मिळो अशा प्रकारची प्रार्थना करतो. खरं तर सावंतवाडी पत्रकार संघाच्या वतीने अनेक वेगवेगळ्या विषयांना सातत्याने हात घातला जातो. या जिल्ह्यामध्ये जेव्हा अवैध व्यवसायांना आळा घालण्याच्या संदर्भात आदरणीय पालकमंत्री महोदय यांच्या नेतृत्वाखाली पावलं उचलली गेली, तेव्हा याच तालुक्यातून खरं तर त्याला खरा पाठबळ मिळालं आणि सातत्याने ही मंडळी या इथले पत्रकार बंधू सगळे हे सहकारी सातत्याने या सगळ्यासाठी प्रयत्नरत असतात. मला असं वाटतं की आपल्याला जर सुदृढ समाज या ठिकाणी बनवायचा असेल, आपल्या तालुक्याला आपल्या जिल्ह्याला पुढे घेऊन जायचं असेल तर खरं तर अशा सगळ्या प्रश्नांना जे काही वेळा जनतेला कटू वाटतील परंतु या पुढच्या काळामध्ये त्याचा पुढच्या पिढीसाठी एक चांगला उपयोग होईल अशा गोष्टींसाठी आपल्याला पावलं उचलली पाहिजेत. आणि या सगळ्याच प्रयत्नांमध्ये आपलं पाठबळ हे खरं तर खूप मोलाचं असतं. यासारखे अनेक प्रश्न आहेत की जे समाजाच्या पुढच्या पिढीसाठी या ठिकाणी आपल्याला निर्णय घ्यावे लागतील आणि या निर्णयांसाठी आपण सातत्याने पाठबळ देत आहे. असंच पाठबळ या ठिकाणी देत राहा, आम्हाला मार्गदर्शन करत राहा. या सगळ्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून हा जिल्हा या राज्यामध्येच नव्हे तर या देशामध्ये अग्रस्थानी राहिला पाहिजे. याच्यासाठी खरं तर या सगळ्यातनं आपल्या मोलाची भर पडेल असं मला वाटतं आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतोय. पण दरवर्षी आपण हा कार्यक्रम घेता आणि या कार्यक्रमात वर्षभरात केलेलं काम आणि कामगिरी याचा आढावा घेत आपण हे पुरस्कार देता. मला खूप आनंद झाला की आपण पालकमंत्री साहेबांच्या आणि सर्वांच्या हस्ते आज हे ज्येष्ठ आणि ज्यांनी आदर्श काम केलेल्या पत्रकारांना पुरस्कार मिळालेला आहे. त्यांच्या पाल्याने पण वर्षभरात जे उत्कृष्ट आणि यशस्वी मिळवलेलं आहे त्या सगळ्यात पाल्यांना
मोजून मापून ज्यांनी चांगलं काम केलं अशा पाल्यांना तुम्ही हे पुरस्कार दिलेत. पत्रकार म्हणजे आपल्या असलेल्या परखड आणि महत्त्वाच्या विचाराची धार. आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ असताना आपल्या विचाराची धार आपण लेखणीवर उतरता आणि त्याच्यातून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना, समाज कार्यकर्त्यांना एक मार्गदर्शन आणि समाजाला दिशादर्शक दाखवण्याचं काम तुम्ही करता. हे तुमचं कार्य आदर्श आहे. अन्यायाला वाचा फोडणं हे पण तुम्ही काम करता आणि समाजाला दिशादर्शक दाखवताना समाज घडवण्याचं सुद्धा काम तुम्ही करता. या कार्यक्रमाला तुमच्या खूप खूप मी शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम आपले चांगले समाजासाठी दिशादर्शक आणि अन्यायाला वाचा फोडण्यासाठी कायम राहावेत. आपल्या या आमच्यासारख्या सामान्य राजकारणी, समाजकारणात आणि इतर सगळ्यात मार्गदर्शन आणि यशस्वी सहभाग तुमच्या पण या लेखणीचा आणि पत्रकारांचा आहे. असाच तो राहू दे आणि आपलं सहकार्य आमच्या सर्वांना आपलं राहू दे. परत एकदा या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो, आपल्या पाल्यांचं गुणगुणाव करतो आणि सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्ताने आज आम्ही सगळेजण इथे आवर्जून उपस्थित आहे. आत्ताच आमच्या हस्ते असंख्य मान्यवरांच्या आणि पत्रकारांच्या कुटुंबाच्या सदस्यांचा सत्कार झाला. त्यांना मी मनापासून माझ्या वतीने शुभेच्छा देतो. सावंतवाडी पत्रकार संघाच्या वतीने हा जो काही कार्यक्रम आयोजित केला आहे, मी आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपल्या सगळ्या जणांना शुभेच्छा देण्यासाठी आणि काही अपेक्षा व्यक्त करण्यासाठी आवर्जून मी उपस्थित आहे. सावंतवाडी पत्रकार संघ म्हटलं तर एक वेगळ्या पद्धतीचं महत्त्व या निमित्ताने आपल्या संघाला निश्चित पद्धतीने आहे. जिल्हा पत्रकार संघ कोणी स्थापन केला तर सन्मान्य मटकर साहेबांनी ते आपल्या सावंतवाडीचेच आहे. त्याचबरोबर आमचं जे पत्रकार भवन जे तिथे उभं आहे आमच्या ओरसला, त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर आपले माजी पत्रकार संघाचे अध्यक्ष गजानन नाईकजी ते पण आपल्या सावंतवाडीचे आहे. आणि म्हणून आपल्या ह्या सावंतवाडी पत्रकार संघाला एक वेगळं महत्त्व आहे. आणि म्हणून आपण जेव्हा कुठलाही कार्यक्रम घेता तेव्हा समाजामध्ये निश्चित पद्धतीने एक योग्य संदेशही जातो, एक वेगळा दर्जाही असतो आणि त्याचबरोबर काही अपेक्षाही व्यक्त ह्या निमित्ताने करायच्या असतात. आपण आज असंख्य मान्यवरांचा सत्कार केला आणि त्याच्यामुळे समाजामध्ये निश्चित पद्धतीने एक वेगळा संदेश, ऊर्जा आणि प्रोत्साहन देण्याचं काम आपण ह्या निमित्ताने आपण सगळ्याजणांनी केलेलं आहे. मी सचिन रेडकरजी आणि त्यांच्या सगळ्याच सहकाऱ्यांचं कौतुक करेन की अतिशय चांगला सोहळा त्यांनी या निमित्ताने आयोजित केला आणि मला विश्वास आहे की या एकंदरीत संघाच्या कार्यक्रमाच्या नंतर जो काय संदेश आपण देऊ पाहताय समाजामध्ये, या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे काय प्रबोधन करू पाहताय ते निश्चित पद्धतीने समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचलं असेल असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करेन. आज आपण सावंतवाडीचे सगळे म्हणजे आमच्या नगराध्यक्षा मॅडम आहेत, सभापती आहेत, जिल्हा परिषदचे अध्यक्ष पण हे आपल्या सावंतवाडीचेच आहेत, आरोग्य सभापती हे पण सावंतवाडीचे आहेत, सगळे प्रमुख मान्यवर आज आपल्या सावंतवाडीचं प्रतिनिधित्व जिल्ह्याच्या विविध पदावर करत आहे. आम्ही जेव्हा निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या जनतेकडे जातो तेव्हा जनता आमच्याकडे मतदानाच्या रूपाने जेव्हा आशीर्वाद देते तेव्हा आमच्याकडून विकासाची आपल्याकडून अपेक्षा करते. ते आम्हाला सांगते की नितेशजी तुम्हाला आम्ही मतदान देऊ पण तुम्ही आमच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणा, आमच्या मुलांना 2 हाताला रोजगार द्या आणि सावंतवाडीचा विकास आपल्या त्या व्यक्तीच्या माध्यमातून करा अशी अपेक्षा आमच्याकडून व्यक्त करते. आणि म्हणून जेव्हा तो व्यक्ती निवडून जातात मग आमचाही तो प्रवास आपल्या अपेक्षा पूर्ण करण्याचा सुरू होतो. आणि मग त्या प्रवासामध्ये आमची साधी एवढीच अपेक्षा असते की हा विकास करत असताना, लोकहिताचा विकास करत असताना, जनतेचा विकास करत असताना, त्यांचं भविष्य घडवत असताना आपल्या सगळ्यांची साथ आणि सहकार्य आम्हाला त्या निमित्ताने अपेक्षित असतं. चांगल्याला चांगलं म्हणणं हे माणुसकीचा धर्म आहे आणि कोणीही कुठे चुकत असेल तर निश्चित पद्धतीने त्याच्या बाबतीत त्यांना मार्गदर्शन करणं, त्याचं कान टोचणं एवढे अधिकार आम्ही सगळ्या जणांनी पत्रकार बांधवांना निश्चित पद्धतीने दिलेले आहे. कारण का आपण जेव्हा कुठल्याही बाबतीमध्ये
आमचे कान टोचता किंवा आम्ही कुठे चुकत असू लोकप्रतिनिधी म्हणून, राज्यकर्ते म्हणून, तेव्हा जेव्हा आपण आम्हाला काही टीकेच्या माध्यमातून जेव्हा मार्गदर्शन करता तेव्हा आम्हीही 2 पावलं थांबून विचार करतो की कुठे ना कुठेतरी आमच्याही कार्यामध्ये सुधार करण्याची आम्हाला गरज आहे. आणि म्हणूनच हे अपेक्षा व्यक्त करण्याची हे योग्य व्यासपीठ आहे असं मी आवर्जून सांगेन. आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी गेले 1.5 वर्षापासून या जिल्ह्याच्या विकासासाठी मी प्रयत्न करतोय. आणि एकंदरीत हा प्रवास करत असताना आज आपला सावंतवाडी म्हणा, वेंगुर्ला म्हणा आणि आपलं दोडामार्ग म्हणा, ह्या तिन्ही तालुक्याचं एकंदरीत ह्या जिल्ह्याच्या विकासाच्या प्रवासामध्ये निश्चित पद्धतीने एक वेगळं महत्त्व आहे असं मी तुम्हाला आवर्जून सांगेन. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. फक्त रेफर सेंटर नको, रुग्णसेवा द्या. संदेश पारकर आक्रमक. अवैध धंद्याविरोधातील भूमिकेला सावंतवाडीच्या पत्रकारांनी साथ दिली, नितेश राणेंचं विधान. आणि कणकवलीत काँग्रेस विरोधात भाजप महिला सेलचा विराट मोर्चा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.